वर्षाच्या 12 महिने गावणारा फळ केळा. आता पिकलेला असू दे की कच्चा असू दे, पण आपल्या पोटात केळा ह्या जाऊकच वया. तर मी आज त्या कच्च्या केळ्याची भाजी आणि अशी भाजी केलंय ना, ती लागतात सेम मटणासारखी म्हणू नको, चिकन सारखी मस्त लागतात, सुरेख. आणि ही एकदा केला असं तुमच्या घरातले सारखी सारखी करूकच लावतले. नमस्कार, मी स्नेहा. परब किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजची भाजी आहे ना केळ्याची भाजी. पडले ना आटे. अहो, ती मालवणी पद्धतीची भाजी नाही, ती तर भाजी मी दाखवेनच, पण मी आज जरा वेगळ्या पद्धतीची भाजी, कारण ती पिवळी भाजी जी आपण करतो ना, ती आमच्या घरात कोणाक नाही आवडत. फक्त आम्ही ती उपासाच्या दिवशी आमका करून खातो, फक्त कांद्याचा उपयोग करत नाही. एरवी ती भाजी माझ्या सासू सासऱ्यांका आवडा तेव्हा व्हायची. आता बरेच वर्षाने मी ही वेगळ्या नव्यान पद्धतीची वाटप घातलेली भाजी केळ्याची. चला, जास्त काय बोलत नाही, जाऊया लगेच परब किचन मध्ये केळ्याची भाजीची रेसिपी करू. कच्ची केळी अशी आपल्याला बाजारात गावतात. आता ही 5 आहेत, मोठी गावली तर 2-3 घेऊ शकता, कारण 2 माणसांसाठी व्यवस्थित होता ती. 2 टॅमॅटो घेतले मोठे चिरून, कांदो घेतले मोठे चिरून. हे बदामत भिजत घातलेले होते, ते होते. नाही कच्ची घेतलास तरी चालत, भिजत नसतील तर. कोथिंबीर मूठभर. आणि हे आपले गरम मसाले आहेत. आता गरम मसाले अख्खे जे खडे घेतलेले ना, ते कसे वेगवेगळे काढलेले, पण ताटाक लागलो धक्को. मग तो धक्को लागलो तर सगळे झाले मिक्स. तर म्हटलं आता करे बाजूक वेळ काढत बसू, म्हणून म्हटलं आता ते एकत्रच एका वाटीत घेऊया. त्यात 1 वेलची घेतलंय, 2 लवंगा घेतलंय, 2 काळी मिरी घेतले आणि 4-5 धने घेतले, थोडीशी खसखस आणि 1 दालचिनीचं एवढंसं तुकडं एवढा घेतलं. त्याच्यानंतर 2 चमचे बेसन, लसणीचे पाकळे, आला, 1 मिरची हिरवी, हे आपलं मालवणी मसालो, हे गरम मसालो, ह्या लिंबू आणि ही आपली केळी. आता ही केळी वेगवेगळी करून घेते. मी बघा 2 बारकी दिल्या. आता ही 20 रुपयाची 3च केळी गावतात, मोठी घेतलास तर. ही मला 20 रुपयाची 5 दिल्या, की त्या बारकी आहेत म्हणून. हे दोन्ही बाजूचा काढून घ्यायचा. काढते वेळी ह्या असा ओढायचा, असा, म्हणजे काय होता, ह्या साल सोलल्या जातात. तुमका जर असा नाही जमला तर तुम्ही आढाळ्यावर करा, नाहीतर आपला बटाटा सोलूचा असता ना, ता घेवा. आता मी साल ही काढून घेतले. साल काढायचा म्हणजे की त्या ही केळी राबतात. आता केळीची साल नाही काढली तर केळी काळी पडतात, राबतात. तसा आपण पण केळा असा सोलून वगैरे ठेवला की काळा पडता आपला सफरचंद. फळांचा तो गुणधर्मचा. आणि केळी न राबण्यासाठी मी एक ट्रिक आणलाय, ती तुम्ही नक्की बघा. केळी ही राबतातच. केळ्याची साल जर काढून झाली तर तुम्ही ती केळी लगेच पाण्यात टाकायची, नाहीतर कापून झाल्यावर परत एक ट्रिक आहे, ती दाखवते पुढे. आता ही केळी तुम्ही म्हणशाल ना, तर ही केळी आपण जी खातो ती केळी नाही आहेत. आता तुम्ही म्हणशाल स्नेहान कैची केळी घेतली, तर ही केळी आहेत ना भाजीची घेतली. तुम्ही भाजीवाल्याकडे गेलास तर ही भाजीची केळी हमखास त्यांच्याकडे घड असतात. ही गावठी केळी ही भाजीचीच केळी असतात, आणि भाजीची केळी ओळखायची म्हटल्यावर बुटकीच असतात. आपण खातो ती केळी लांबडी असतात. तर वेलची केळी वेगळी, बुरटी केळी वेगळी, आणि आपण रोज नॉर्मल केळी खातो त्याला काय म्हणतात तर तुम्ही सांगा, माका नाही माहिती, पण ती मोठी असतात. त्याला टिपक्यांची केळी पण म्हणतात, त्याला पिकल्यावर टिपके येतात, आणि ही केळी बुटकी असतात. आता चाळणीत हे सगळं पाणी काढून टाकलंय, ठेवलंय निथळत. परत आपण बाउलमध्ये पाणी घ्यायचा आणि त्याच्यात ह्यो लिंबू पिळायचो. आणि ही केळी कापलेली आहेत ना, आता मी बारकीची होती 2, ती आधी कापून घेतलेली टाकते, कारण केळी लगेच कापल्या पण पाण्यात टाकायची, ती सुद्धा राबतात. मालवणीत आम्ही राबतव म्हणून बोलतो. तुम्ही काय म्हणतास ता सांगा. मला आता ही बटाट्यासारखी आवडतात. तुमका गोल आवडत असतील तर गोल पण केलास तरी चालत, पण अशी बटाट्यासारखी फोडी आहे. मका ती आपली मालवणी पद्धतीची केळ्याची भाजी आहे बघा, त्याची पण फोडी मी असेच करते. कांदो, हिरवी मिरची आणि खोबरा, बस पिवळी भाजी. आता प्रत्येक वेळेस आपण आधी भाजी चिरतो आणि बाकीची तयारी नंतर करतो, पण केळ्याची भाजी करते वेळी आपण पहिली सगळी तयारी करून घ्यायची. ज्या सामान आता काढून घ्यायचा, वाटप सुद्धा करून घ्यायचा, आणि शेवटला ही केळी चिरायची की त्या तर ही केळी राबतात. आणि न राबण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण लिंबू थोडासा पिळायचा. हात सुद्धा राबतात, असे हे काळे डाग पडतात.
आता परत मी ही गाळून घेतलंय. 5-6 मिनिटं तरी मी लिंबूच्या पाण्यात ठेवलंय. आता मगाशी मी अर्ध्यातला अर्धा लिंबू पाण्यात पिळलेलं आहे. आता ह्या जा उरला तर ह्याच्यावर पिळते परत. जर तुमका लिंबू पिळूचा नसात तर तुम्ही हे 2 चमचे दही वापरलास तरी चाला. आता लिंबू पिळून झाला. आता ह्याच्यात घालूया आपण थोडे मसाले. आता ह्यो लाल मसालो आपलं मालवणी, थोडं गरम मसालो, जिरा पावडर, धना पावडर तुमका जा आवडत असात ता घाला. मी आपल्या मसाल्यात सगळा असता म्हणून मी नाही घातले. आणि ह्या 2 चमचे बेसन. ह्या सगळं आपण या केळ्यांका लावून घेऊया चांगला. आता मी आधी ती चिरले केळी पाण्यात टाकले आणि ह्या असा लावून ठेवले. त्या लावून ठेवलास तरी चालत. आता आपली कढई तापली. आता कढईत घेऊया तेल. आता तेल तापला. मी कांद्याचे हे टाकून घेतले आधी आपले फोडीये. कांदा चांगलं तेलात परतूया. आता अर्धा मिनिटभर मी कांदो परतलंय. सरसरता तरी पण तो आता टोमॅटो घालतलो तेव्हा परतलो. पण आधी आपण टमाटर नाही. 1 हिरवी मिरची, आल्याचे तुकडे आणि 4-5 लसणीचे पाकळे ते सुद्धा हे परतून घेऊया. आता ह्यो जो गरम मसाला अखडो तो पण मी हे घालून घेते. तुम्ही नंतर वाटून ग्रेव्हीत जर फोडणीत घातलास जसं आपण मोहरी वगैरे घालतो तसो तरी चाला. तो पण चांगला स्वाद येता. पण असं वाटून पण पूर्ण पोटात जाता. आता हे बदाम 5-6. तुमका बदाम नाही वापरूचे तर काजू सुद्धा हे वापरू शकतास. बदाम नाही आवडत, काजू नाही आवडत ग्रेव्हीत तर आपल्या मालवणी लोकांचा फेवरेट काय तर खोबरा. तर खोबऱ्याचे हे तुकडे किंवा खोबरा कातून टाकलास तरी चाला. वाटण म्हटल्यावर खोबरा आपला येईलाच मालवणी लोकांचा. आता हे 2 टमाटर हे सुद्धा घालून घेते. आता हे टोमॅटो आपण कांद्यामध्ये चांगलं परतून घेऊया. चांगलं म्हणजे किती नरम पडाक होयो. टोमॅटो जरा धग लागली की तो नरम पडतात म्हणा. तो चारी बाजून आपण ढवळूक होया म्हणजे टोमॅटो चांगलं नरम झालो. आता ही थोडीशी कोथिंबीर टाकलंय. देठ असाल ते घाला तरी चालात. तरी पण मी मूठभर चिरलेले त्यातली थोडीशी घातलंय वाटणात. आता गॅस घालवते. आता ह्या वाटाण मी सगळा काढून घेते. थंड झाल्यावरच काढा. आता त्याच कढईत मी परत एकदा तेल घेतलंय. मी जास्त तेल नाही घेते. आपण केळी फ्राय करून घेऊचे. थोडाच तेल घेते. तुम्ही जास्तीच्या तेलात सुद्धा ही केळी फ्राय करून घेऊ शकता. आता आपला तेल तापला. मी आता आपली ही जी केळी जी लावून ठेवलेली बेसनाने ती आता मी ह्याच्यात घालून घेते आणि फ्राय करून घेते. आता हय ना बेसन टाकला आणि आपण जे मसाले लावलो ते आता ह्या कढईत टाकतले. तसे कोट झालेले आहेत आपल्या केळ्यांच्या ह्याचा पण चांगले कोट झालेले आहेत. पण कायचा उरलेला म्हणून शक्यतो त्याच तेलात आणि त्याच कढईत आपण ही भाजी फोडणीत घालायची. आता ही भाजी आहे ना तुम्ही म्हणशाल एवढी सगळी खटपट करायची, केळी सोलायची, पाण्यात टाकायची, परत तळायची, परत ही. पण केळी शिजत पटकन शिजतात. तुम्ही म्हणशाल बटाट्यापेक्षा केळा पटकन शिजता. ह्या भाजीक वेळ नाही लागत की ते आपण वाटण सुद्धा चांगलं फ्राय करून घेतलेला. आता ही केळी चांगली मऊसूत होईपर्यंत मी शिजून घेतलंय. तरी मका हे का परतूक चांगली 3 मिनिटं लागली. 2 नाही सांगत आहे. 3 मिनिटात ही केळी चांगली शिजली आहेत. या बघा ह्यो चमचो असं रोवून बघायचा. होय बघा केळाचे 2 तुकडे पटकन झाले म्हणजे केळा ह्या शिजला. आता ह्याच्यात तेल हवायच तरी पण मी आता थोडासा तेल घालते. केळी फ्राय होईपर्यंत मी वाटण थंड करून घेतलंय आणि असा ह्या वाटून सुद्धा घेतलंय. ह्या बघा आता ह्या वाटणात सगळं आपण ह्या तेलात फोडणीत घालूया. मस्त सुगंध येता की त्याच्यात एक छोटीशी वेलची पण घातलंय ना तर वाटणात छान सुगंध येता. आता बघा आपल्या वाटणात थोडेसे बुडबुडे येऊक लागले आणि जर कढईत डसलेला ना तर सगळा गेला बघा. वाटण घातल्या घातल्या त्या सगळ्या ह्या ग्रेव्हीत मिक्स झाला. आता उरलेलो जो आपला मालवणी मसाला तो मी हे घालतोय. आपण केळ्यांका वाईस लावलेलो अर्धो चमचो
2 चमचे घेतलं होतं मी. आणि ह्यो गरम मसालो. आता ह्यो पण परतून घेऊया. तुमका कळत असत की मी तळलं होते तेव्हा कढईत भरपूर डसला होता. आता ह्या बघा वाटण बाजूक करतंय. कढईचा सगळा आपला हात हा तेलात जा होता ना ते बेसन होता आणि त्या बेसनचा कुरकुरीतपणा आपल्या ग्रेव्हीत सगळा इला. डसलेला ना खरागलेला हा सगळा इला. एकदम पण खरागला नव्हता. खरागला असं तर ग्रेव्हीत कडू लागत. तुमचा जर करपला तर तुम्ही कढई घासून घ्यावा आणि मग फोडणीत घाला. आता ह्या बघा ही केळी आपली वाटण चांगला आपला परतून झाला तेलामध्ये. ही जी केळी आहेत ती सगळी मी घालून घेते. आधी परतून घेते आणि बघते तुमका जर अशी सुकी थैच्या थै भाजी हवी असाल तरी खालास तरी चालात. फक्त काय 2 मिनिटं एक परतून घेवा आणि मीठ घाला. सुकी झाली. पण माका अशी नको. मी याच्यात पाणी घालतले आपल्या मिक्सरचा भांडा धुवून. उकळ येऊक लागली. आता ह्या पाणी घालते मिक्सरचा भांडा धुवून. आणि हे पण आता चांगली ही उकळी येऊपर्यंत ग्रेव्ही आपण शिजवून घेऊया. आता हय बघा हे का थोडी थोडी उकळी येऊक लागली. मोठी गॅस केले तर दणदणीत उकळी येतली. पण त्याच्या आधी घालून घेऊया मीठ चवीपुरता आणि कोथिंबीर. आता हय तुम्ही जर बदाम खोबरा काजू काय नाही घातलास तर हय शेवटला जेव्हा वाटप थोडासा थंड असता म्हणजे त्याका उकळी येऊच्या आधी थंय 2 चमचे दही घालायचा. उकळी इल्यानंतर दही घातलास तर ती ग्रेव्ही फाटतली. म्हणून आधी घालायचा 2 चमचे दही आणि ढवळायचा आणि मग मोठी गॅस करायची. ती ही ग्रेव्ही छान लागता. आता गॅस करते मीडियम. उकळी तशी एका इलीचा आणि ठेवते थोडा वेळ झाकण. चला मिनिट भरानंतर मी आता या झाकण उकलतोय. हा मस्त काय भाजी झाली हा. उघडल्यावर जो सुगंध इलो ना 2-3 घरात नक्की म्हणत असतील की आज ही भाजी कोणती आहे. रेसिपी झाल्यानंतर एक जो वासाचा सुगंध आणि आपण रेसिपी झालेल्याचं प्रमाण म्हणजे काय तर गॅस बंद करणे झाली. ही भाजी आजचा प्रश्न ही भाजी कशी गमता ती तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आणि माझा पुढच्या प्रश्नाचा उत्तर म्हणजे आपली उपम्याची शेवच्या उपम्याची रेसिपी तुम्ही खाली सांगितलं असते. मी वाचलंय ज्या ज्या ताईंनी दिल्यानी ते मी लाईक केलेलं आहे. तर मी सांगते त्यात मी विसरलं होतंय साखर. बरोबर ज्या ताईंनी दिल्यानी उत्तर साखरता बरोबर होता. आता ह्या रेसिपी गमल्यावर काय कशी रेसिपी वाटता म्हणजे काय नाव द्याल ह्या रेसिपीक तुम्ही सांगा. म्हणजे कशी दिसता. प्रत्येक वेळी आपण बोलतो जसं मी सोयाबीनच्या भुर्जीक म्हणालेले अंड्याची भुर्जी. तर या केळ्याच्या भाजीक तुम्ही काय नाव द्याल तर कमेंट मध्ये सांगा. मग त्याचा उत्तर मी पुढच्या रेसिपीत देईन. आता ही केळ्याची भाजी वेगळ्या पद्धतीची. हा जरा मालवणी स्टाईलची फक्त आपण खोबरा नाही वापरलं होता वगळलं तर ही झाली इतकी सुरेख भाजी झाली आहे ना. एकदा केलास ना तर तुमच्या घरातली माणसं सांगतली परत परत कर बाजारात जाणी केळी आण. अशी ही केळ्याची भाजी तुम्ही नक्की करा. जाता जाता आमचा परब किचन काय करूचा लाईक करूचा शेअर करूचा आणि सबस्क्राईब करूचा. परत भेटू नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.